नमस्कार रसिक श्रोते हो, नमस्कार. आज या सगळ्या नवोदित कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात, त्याबद्दल आपले आभार मानते. ह्या सगळ्या नवोदित कलाकारांना प्रोत्साहन तुम्ही देतच आहात आणि त्यामुळे त्यांना नवीन हुरूप येईल आणि पुढच्या वेळेस आणखीन छान कार्यक्रम साजरा करतील असं मी तुम्हाला आश्वासन देते. कोणतंही चांगलं काम करताना प्रथम आपण गजाननाचं पूजन करतो, त्याचं स्मरण करतो, त्याची प्रार्थना केली जाते आणि तीच प्रथा पाळून आम्हीही आमच्या कलेचा आस्वाद घेण्यासाठी मंगलमूर्ती गजाननाला आवाहन करतोय. ये गणांच्या गणपते, ये गुणांच्या देवते, ये गणांच्या गणपते, ये गुणांच्या देवते, दर्शन आतुर झाले, दर्शन आतुर झाले, भक्तगण जमले इथे, भक्तगण जमले इथे, ये गणांच्या गणपते, ये गुणांच्या देवते, सकल कवींचा तू कवी, ज्ञानियांचा तू रवी, सकल कवींचा तू कवी, ज्ञानियांचा तू रवी, त्वत्कृपा असल्या विना कार्य होईल कोणते, कार्य होईल कोणते, ये गणांच्या गणपते, ये गुणांच्या देवते, आदर्श तू परिपूर्ततेचा प्रार्थना करीतो तुझी, प्रार्थना करीतो तुझी, ये गणेशा, ये गुणेशा, बुद्धीच्या अधिदेवते, बुद्धीच्या अधिदेवते, ये गणांच्या गणपते, ये गुणांच्या देवते, ये गुणांच्या देवते, ये गुणांच्या देवते. आजच्या ह्या आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे जीवन प्रवाह. या जीवन प्रवाहाची सुरुवात होते ती मनुष्य जन्माने. प्रत्येक विवाहित स्त्री, हा कार्यक्रम आहे तो आपल्या पिढीचा आणि आपल्या आधीच्या पिढीचा, त्यामुळे त्या पिढीच्या आवडीची गाणी यामध्ये आपण सादर करणार आहोत. प्रत्येक विवाहित स्त्री ही लग्नानंतर साहजिकच आपल्या बाळाच्या आगमनाची वाट पाहू लागते. आता यावरूनच तुम्हाला समजलं असेल की ही आधीची पिढी आहे. आपल्या पिढीनेही तसंच केलेलं आहे, पण आता नवीन जी पिढी आहे ती मात्र काही काळ प्लॅनिंग करत असते आणि मगच ती सगळ्या उपाययोजना करते. पण ही स्त्री बाळाच्या आगमनाची वाट पाहू लागते आणि बाळाच्या आगमनाची नुसती चाहूल लागल्यावरही ती मोहरून जाते. मग प्रत्यक्ष आगमनाने तर तिच्या आनंदाला सीमाच राहत नाही. मग तो मुलगा असो वा मुलगी असो, तिला आपलं बाळ कृष्णासारखं दिसू लागतं आणि त्याचं वर्णन करताना ती म्हणते, हले हा नंदा करी पाळणा, हले हा नंदा करी पाळणा,
त्यात देखणा गोजिरवाणा हसतो गोकुळ राणा नंदा घरी पाळणा हले हा नंदा घरी पाळणा ओठ लालते डोळे चिमणे हास्यातून त्या फुले चांदणे स्वरूप सुंदर लोभ सवाणे मोहून घेई मना हले हा नंदा घरी पाळणा बोल बोबडे ते भाग्याचे शब्द वाटती ते वेदांचे ऋण झुणताती घुंगुर वाळे ये धेनुना पाना हले हा नंदा घरी पाळणा नंद यशोदा करीती कौतुक आनंदाचे अमाप ते सुख माय पित्या विण कसे कळावे सौख्य तयाचे पुन्हा हले हा नंदा घरी पाळणा हले हा नंदा घरी पाळणा. एक एक विचारायचं आहे. बोलू का? जस जसं बाळ मोठं होऊ लागतं तस तसा त्याचा खट्याळपणाही वाढू लागतो. डोळ्यावर कितीही जरी झोप असली ना तरी आपल्या मातेने म्हटलेलं गोड अंगाई गीत ऐकल्याशिवाय ते बाळ मुळी झोपतच नाही. आणि ती आनंदी माता तीही आपल्या लाडक्या बाळाचा हट्ट पुरवते आणि अंगाई गीत म्हणताना म्हणते, जो जो बाळा निज वेल्हाळा थांबवरे चाळा जो जविते तुझ माय माऊली निज राज बाळा जो जो बाळा निज वेल्हाळा थांबवरे चाळा जो जविते तुझ माय माऊली निज राज बाळा निजली झाडे रान पाखरे निज अजुनी का तुझसी नये रे झाडांच्या पानातल पाया वायूही चालला जो जविते तुझ माय माऊली निज राज बाळा चिवन कावू झोपी गेल्या तूच जागसी चिमण्या चकुल्या चिमण्या राजा तुला नका परी निज येई डोळा जो जविते तुझ माय माऊली निज राज बाळा दिनभर श्रमला रविराजा तो मातेच्या अंकावर निजतो आकाशीच्या अंगणात बघ चंद्र दिसू लागला जो जविते तुझ माय माऊली निज राज बाळा. आणि हे अंगाई गीत ऐकत ऐकत ते बाळ शांत झोपी जातं. आता बाळ हळूहळू मोठं होऊ लागलंय. बाळाचा खोडकरपणाही वाढलेला असतो आता. आणि त्यातून पाऊस हा तर त्याच्या खूपच आवडीचा हो. अशीच पावसात भिजायला उत्सुक झालेली बालिका आपल्या आईला काय म्हणते बघा.
बाहेर वाजते ते पाहू. टप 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 काय बाहेर वाजते ते पाहू. चल ग आई पावसात जाऊ. टप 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 काय बाहेर वाजते ते पाहू. बिरबिर बिरबिर अंगणात बघवारे नाचतात. गरगर गरगर त्या संगे चल गिरक्या घेऊ. गिरक्या घेऊ. टप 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 काय बाहेर वाजते ते पाहू. आकाशी गडगडते म्हातारी कादळते. आकाशी गडगडते म्हातारी कादळते. गडम गुडुम ऐकत ते राहू. गडम गुडुम ऐकत ते राहू. टप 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 काय बाहेर वाजते ते पाहू. या गारा सटा सटा आल्या चटा चटा. या वारा सटा सटा आल्या चटा चटा. पट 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 वेचुनिया पट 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 वेचुनिया गोंधळीत घेऊ. टप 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 काय बाहेर वाजते ते पाहू. हेर गुंगुनी धरू भोवऱ्या परी फिरू. हेर गुंगुनी धरू भोवऱ्या परी फिरू. ये पावसा घे पैसा. ये पावसा घे पैसा गीत गोड गाऊ. टप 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 काय बाहेर वाजते ते पाहू. पहा फुले लता तरू चिमणी गाय वासरू. पहा फुले लता तरू चिमणी गाय वासरू. चिंब बिजती मीच तरी का घरात राहू. का घरात राहू. टप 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 काय बाहेर वाजते ते पाहू. चल ग आई पावसात जाऊ. टप टप टप. वा. छान छान. आता बाळाची शिशु अवस्था संपते. ते आता शाळेत जायला लागतं. शाळेत सारखा अभ्यास, बाईंचा ओरडा खायचा, घरी आल्यावर आईचा ओरडा खायचा. आईचा ओरडा आपल्याला कसाही विसरता येतो, पण शाळेत सगळ्यांच्या देखत बाईंनी ओरडलं की फार वाईट वाटतं. असा सारखा अभ्यास करून बाईंचा ओरडा खाऊन मुलं इतकी कंटाळून जातात की कधी एकदा घरी जाऊ असं त्यांना वाटतं. आणि शाळा सुटल्यावर जी धावत सुटतात आणि धावत धावत घरी जाण्याच्या गडबडीत काय काय घडतं बघा बरं. शाळा सुटली पाटी फुटली. शाळा सुटली पाटी फुटली. आई मला भूक लागली भूक लागली. शाळा सुटली पाटी फुटली. आई मला भूक लागली भूक लागली. शाळा सुटता धावत सुटले. शाळा सुटता धावत सुटले. हेच लागुनी मी धडपडले. हेच लागुनी मी धडपडले. आई मजला नंतर कळले. आई मजला नंतर कळले. नवीन कोरी पाटी फुटली. शाळा सुटली पाटी फुटली. आई मला भूक लागली भूक लागली. आई चम्मक लाडू चापट पोळी. चम्मक लाडू चापट पोळी. नको देव मज हवीच गोळी. नको देव मज हवीच गोळी. किंवा दे ग खमंग चकली. किंवा दे ग खमंग चकली. देना लवकर भूक लागली. शाळा सुटली पाटी फुटली. आई मला भूक लागली भूक लागली. सायंकाळी
जाऊ दे मला सायंकाळी, जाऊ दे मला पटांगणावर खेळायला, पटांगणावर खेळायला. तिथे सोबती वाट पाहती, तिथे सोबती वाट पाहती, देना खाऊ भूक लागली, देना खाऊ भूक लागली. शाळा सुटली, पाटी फुटली, टाळी मला भूक लागली, भूक लागली. छान. मध्यंतरीच्या काळात आता दुसरं बाळ येऊन तेही मोठं होऊ लागतं. एकमेकांची तक्रारी भांडणं करत दिवस पटापट कसे जातात कळतच नाही. आता हळूहळू तक्रारी कमी होऊ लागतात. अहो, अभ्यासच इतका असतो की तक्रारी करण्यास वेळच मिळत नाही. आणि अशातच शालेय जीवन कधी संपतं हेही कळत नाही. कॉलेज जीवन सुरू होतं आणि ते शाळेतील गुरुजनांचा आशीर्वाद घेऊनच. आकाशी झेप गेरे पाखरा, आकाशी झेप गेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ भवती वैभव माया, फळरसाळ मिळते खाया. तुझ भवती वैभव माया, फळरसाळ मिळते खाया. सुख लोलुप झाली काया, कुठवर बेड्या घेसी आसरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. घर कसले ही तर कारा, विष समान मोती चारा. घर कसले ही तर कारा, विष समान मोती चारा. मोहाचे बंधन द्वारा, मोहाचे बंधन द्वारा. तुझ आडवितो हा कैसा उंबरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तुझ पंख दिले देवाने, करविहार सामर्थ्याने. तुझ पंख दिले देवाने, करविहार सामर्थ्याने. दरी डोंगर हिरवी राने, दरी डोंगर हिरवी राने. जा ओलांडुनिया सरिता सागरा. सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. कॉलेज जीवन सुरू झालेलं आहे. बिचकत बिचकत कॉलेज जीवनाची 1-2 वर्ष जातात सुद्धा. आणि मग खरा कॉलेज जीवनाचा आनंद मिळायला लागतो. यौवनावस्था सुरू होते. कॉलेज जीवन यशस्वी होतं. आता लग्न. आपल्या आधीच्या पिढीचं हे असंच जीवन असायचं हो. शिक्षण झालं की लगेच लग्न. अगदी BAच्या 3ऱ्या वर्षाला असताना सुद्धा लगेच बघायला सुरुवात व्हायची. वधूपित्यांची धावपळ सुरू होते.
दाखवण्याचा कार्यक्रम होतो. त्याने तिच्याकडे हसून बघताच ती त्याच्या नजरेतले भाव ओळखते, लाजते आणि म्हणते, नकळत सारे घडले, नकळत सारे घडले, मी वळता पाऊल अडले, पाऊल अडले, नकळत सारे घडले. ते पहिले क्षण ओझरती, परिचयात ओळख नुसती, ते पहिले क्षण ओझरती, परिचयात ओळख नुसती, संभाषण ओठांवरती, संभाषण ओठांवरती, लाजण्यात राहून गेले, लाजण्यात राहून गेले, मी वळता पाऊल अडले, पाऊल अडले, नकळत सारे घडले. नजरेला नजरे मधला, हसताना भाव उमगला, प्रीतीचा डावही पहिला, प्रीतीचा डावही पहिला, मी क्षणात मोहून भरले, मी क्षणात मोहून भरले, मी वळता पाऊल अडले, पाऊल अडले, नकळत सारे घडले. सोन्याहून अति मोलाचे हे माझे गुपित मनीचे, सोन्याहून अति मोलाचे हे माझे गुपित मनीचे, मनी सुगंध उधळीत नाचे, मन सुगंध उधळीत नाचे, क्षण मलाच काहे. सोन्याहून अति मोलाचे हे माझे गुपित मनीचे, सोन्याहून अति मोलाचे हे माझे गुपित मनीचे, मनी सुगंध उधळीत नाचे, मनी सुगंध उधळीत नाचे, क्षण मलाच काहे नकळे, क्षण मलाच काहे नकळे, मी वळता पाऊल अडले, पाऊल अडले, नकळत सारे घडले. छान. जसं तिला त्याच्याकडे बघून त्याच्या मनातले भाव कळतात, तसंच त्याला सुद्धा तिचे लज्जेने झालेले लाल झालेले गाल सगळं काही सांगून जातात आणि तो म्हणतो, लाजून हासणे हासून ते पहाणे, लाजून हासणे हासून ते पहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. डोळ्यात लाजून हासणे हासून ते पहाणे, लाजून हासणे हासून हे पहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. डोळ्यास पापण्यांचा
आहे प्रश्न जीव घेणे धरती जिथे शहाणे मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे हाती धनुष्य ज्याच्या त्याला कसे कळावे हृदयात बाण ज्याच्या त्यालाच दुःख ठावे तिरपा कटाक्ष भोळा तिरपा कटाक्ष भोळा आम्ही इथे दिवाळे मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे जाता समोरुनी तू उगवेत पोर तारा देशातुनी फुलांच्या आणि सुगंध वारा रात्रीस चांदण्याचे सुचते सुरेल गाणे मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. झालं, लग्न ठरलं. दोघांनी एकमेकांना पसंत केलं. दोघांच्याही घरी आई वडिलांना सून म्हणून जावई म्हणून दोघंही पसंत होते. पण तो काळ असा होता की एकमेकांना भेटायला वेळच नसायचा हो, पद्धतच नव्हती तशी ती. कारण दोघंही राहायचे खूप लांब. घरात जेव्हा लग्न होईल तेव्हाच भेट व्हायची. आता घरात पाहुणे मंडळींची ये जा सुरू झाली. काही ना काही मुहूर्त करणं किंवा आणखीन काही अशा ह्यानी धावपळ सुरू झाली पाहुणे मंडळींची. लहान भावंड त्यांनाही कळलं की आता काहीतरी वेगळं होणार आहे. आपली ताई हे घर सोडून सासरी राहायला जाणार. आपल्याला एक नवीन नात्याचं कोणीतरी आपल्या घरात येणार. म्हणून आता त्या ताईला चिडवून चिडवून बेजार करताना ती भावंड म्हणतात, ताई बाई ताई बाई ग आता कोणार लगीन तुमचं. ताई बाई ग आता कोणार लगीन तुमचं. नखरा बिखरा सारा विसरा धम्मक लाडू चारील नवरा. नखरा बिखरा सारा विसरा धम्मक लाडू चारील नवरा. नवरा म्हणजे बाबुल बुवा, नवरा म्हणजे बाबुल बुवा. घेऊन जाईल त्याच्या गावा तिथे सिनेमा नाटक कुठच नाटक कुठच. ताई बाई ग आता होणार लगीन तुमचं. ताई बाई ग आता होणार लगीन तुमचं. धुणी धुवा मग झाडून काढा, धुणी धुवा मग झाडून काढा. रांधा वाडा उशी काढा, रांधा वाडा उशी काढा. निवडा तांदूळ लाटा पोळ्या, निवडा तांदूळ लाटा पोळ्या. शिवाटी पामक सगळे चोळ्या. करा शेवया भराग लोणचं, भराग लोणचं. ताई बाई ग आता होणार लगीन तुमचं. ताई बाई ग आता होणार लगीन तुमचं. सासूबाईल करतील वटवट, दीर नणंद
लगीन तुमचं. तिच्या मनामध्ये एकीकडे आनंद आणि दुसरीकडे आई वडील भाऊ बहीण मैत्रिणी यांना सोडून जाणार म्हणून दुःख, अशी मिश्र भावना निर्माण होते. आणि ती म्हणते, लेक लाडकी या घरची, लेक लाडकी या घरची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची. लेक लाडकी या घरची, सौख्यात वाढलेली, प्रेमात नाहलेली, कळी कळी फुलून ही चढते मंडपी वेल मायेची, होणार सून मी त्या घरची. लेक लाडकी या घरची, संपताच भातुकली, चिमुकली ती बाहुली, आजीवयात खुदू खुदू हसते होऊनी नवरी लग्नाची, होणार सून मी त्या घरची. लेक लाडकी या घरची, हे माहेर सासरते, ही काशी रामेश्वरते, हे माहेर सासरते, ही काशी रामेश्वरते, उजळीते कळस दोघते चंद्रिका पूर्ण चंद्राची, होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची. लेक लाडकी या घरची. आता अगदी दोघंही लग्नाच्या दिवसाची वाट बघत असतात. लग्नाचा दिवस अगदी जवळ येतो. आई वडिलांना तिच्या विरहाचं दुःख आता सहन होत नाही. त्यांना दोघांना वाटू लागतं, लाडात वाढलेली आपली लेक सासरी कशी वागेल. सासरी तिला स्वतःच्या मुलीसारखं सासूबाई वागवतील का. दीर नणंदा यांचं सगळ्यांचं भरभरून प्रेम मिळेल का. सासरी कसं वागावं हे सांगताना, हे शिकवताना आई म्हणते, जा मुली शकुंतले सासरी, जा मुली शकुंतले सासरी, आवरी डोळ्यामधल्या सरी, जा मुली शकुंतले सासरी. वडील मंडळी असतील कोणी, असतील कोणी, वागच त्यांच्या अर्ध्या वचनी, अर्ध्या वचनी, जावे लागी मानून बहिणी, राही सदा हासरी, जा मुली शकुंतले सासरी, जा मुली शकुंतले सासरी. पती सेवा हे ब्रीद आपुले, ब्रीद आपुले, देवाहून ती थोर पाऊले, थोर पाऊले, रागावून ते जरी बोलले, बोलू नको त्यावरी, जा मुली शकुंतले सासरी, जा मुली शकुंतले सासरी. आवरी डोळ्यामधल्या सरी, जा मुली शकुंतले सासरी. दोन्ही कुळांचे नाव वाढवी, नाव वाढवी, पतिव्रतेची पदवी मिळवी, पदवी मिळवी, संसारातून वाण
बरसावी. लक्ष्मी तू ग लक्ष्मी तू, लक्ष्मी तू साजरी जामुली. शकुंतले सासरी जामुली, शकुंतले सासरी. आवरी डोळ्यामधल्या सरी जामुली, शकुंतले सासरी. लग्न होतं दोघांचं, सासरी जाते आणि आता दोघांच्या नवीन जीवनाला सुरुवात होते. त्यांची अवस्था कशी होते बघा बरं. नवीन आज चंद्रमा, नवीन आज यामिनी, मनी नवीन भावना, नवेच स्वप्न लोचनी. नवीन आज चंद्रमा, दूर बाय राहिले, दूर राहिल्या सखी, बोलण्या कुणासवे, सूर दाटले मुखी. अनुभूत माधुरी, आज गीत गायनी. नवीन आज चंद्रमा, अनादि चंद्र अंबरी, अनादि धुंद यामिनी. यौवनात तू नवी, मदीय प्रीत स्वामिनी. गगन प्रीत कुंज हा, बैसये सुहासिनी, बैसये सुहासिनी. नवीन आज चंद्रमा, कोण बाई बोलले वाणी प्रियवदा. या मनात नांदते तुझीच प्रीत संपदा. कशास वेगळेपणा, जवळ ये विलासिनी, जवळ ये विलासिनी. नवीन आज चंद्रमा, नवीन आज यामिनी, मनी नवीन भावना, नवेच स्वप्न लोचनी. नवीन आज चंद्रमा. घरात आलेले पाहुणे आता आपापल्या घरी जातात आणि आता दोघांचा संसार सुरू होतो. ती दोघं आपल्या संसाराची स्वप्न पाहताना म्हणतात, मी लता तू कल्पतरू, मी लता तू कल्पतरू. संसार पुला सुखी करू, संसार पुला सुखी करू. मी लता तू कल्पतरू, सोन्याचा असे उंबरा. भाग्यवती मी तुझी इंदिरा. आले नाथा तुझ्या मंदिरा, आले नाथा तुझ्या मंदिरा. अमृत घटते इथे भरू, इथे भरू. मी लता तू कल्पतरू, मी लता तू कल्पतरू. सुवासिनीचे कुंकुल्याले, भाग्यवती मी आज चाहले. शतजन्माचे सार्थक झाले,
वेल प्रीतीची ही बहरू मिलता तू कल्पतरू संसार पुला सुखी करू संसार पुला सुखी करू मिलता तू कल्पतरू मिलता तू कल्पतरू. असं आता दोघं जण आपल्या संसाराचं स्वप्न रंगवतात. असं संसार रंगवत असली तरी ती माहेर विसरलेली नाहीये. माहेर खूप लांब आहे आणि तो काळ असा होता की फोनचीही व्यवस्था नव्हती. त्यामुळे जरा जरी कोणी आपल्या माहेरच्या गावी जाणार असं तिला समजताच ती माहेरच्या आठवणीने अगदी मोहरून जाते आणि माहेरी जाणाऱ्यांना म्हणते, भेटाल का कोणी माझ्या माणसाना माहेरीच्या, लेक सुखी आहे सांगा सावलीत सासरीच्या, सावलीत सासरीच्या. माझ्या माहेराची वाट नाही आडवळणाची, माझ्या माहेराची वाट नाही आडवळणाची, नाही कलहाच ऊन छाया मायेच्या वेलीची, छाया मायेच्या वेलीची. तिथे नाही हे वादावा नाही भांडण तंटण, सर्वांसाठी आहे एक एका मातीचं अंगण, एका मातीचं अंगण. दोघे भाऊ भावजया माझे बाबा आणि आई, दोघे भाऊ भावजया माझे बाबा आणि आई. एका ताटातला घास पाचामुखी गोड होई, पाचामुखी गोड होई. चार जोडलेले तुकडे पांघरून हो बाळाचे, चार जोडलेले तुकडे पांघरून हो बाळाचे. मने मने जुळूनी आले महावस्त्र माहेराचे, महावस्त्र माहेराचे. दूर राहिले माहेर दिसेनाशी झाली वाट, दूर राहिले माहेर दिसेनाशी झाली वाट. आम्हा वेड्या बायकांची सासराशी जन्मगाठ, सासराशी जन्मगाठ. भेटाल का कोणी माझ्या माणसाना माहेरीच्या, लेक सुखी आहे सांगा सावलीत सासरीच्या, सावलीत सासरीच्या, सावलीत सासरीच्या. नव्या नवलाईचे दिवस सुखात धुंदीत जात असतात. तिला जाणवत असतं, तिला माहीतही असतं, तिला खात्रीही असते, विश्वास असतो की त्याचं आपल्यावर खूप प्रेम आहे. पण तरी सुद्धा त्याची परीक्षा घ्यायचं असं ती ठरवते. एकदा त्याच्यावर रागावल्याचं नाटक करते. त्याला याची काहीच माहिती नसते, त्यामुळे त्याची अवस्था अगदी दयनीय होते आणि तो तिला विचारू लागतो, अबोल झालीस का साजरी, अबोल झालीस का साजरी. आज जीवांची जुळली गाणी, आज जीवांची जुळली गाणी. अबोल झालीस का
तुझी जुळली गाणी अबोल झाली सखा साजणी दास तुझा मी सोबती गुंगट राहीन तुझ्या भोवती दास तुझा मी सोबती गुंगट राहीन तुझ्या भोवती तहान तू मज तूच पाणी साजणी अबोल झालीस का साजणी सांगना अबोल झालीस का साजणी. वा, मस्त. आता आनंदित होते, कारण त्याच्या ह्या अशा आर्जवाने तिला कळतं की ह्याचं आपल्यावर खूप प्रेम आहे. प्रेमाची खात्री तर पटलेली आहे आणि अचानक एक दिवस पावतीही मिळते. काल पाहिले मी स्वप्नकडे काल पाहिले मी स्वप्नकडे नयनी मोहरली ग आशा बाळ चिमुकले खुदकन हसले मीही हसले हसली आशा काल पाहिले मी स्वप्नकडे भाग्यवतीचे भाग्य उजळले कुणीतरी ग मला छेडिले आणि हसले हळूच बदले रंग सावळा तो कृष्णकडे रंग सावळा तो कृष्णकडे काल पाहिले मी स्वप्नकडे इवली जीवनी इवली डोळे भुरभुर उडती केस ही कुडले रुळू सुळू वाजती वाळे स्वप्नी ऐकते तू नादकडे स्वप्नी ऐकते तू नादकडे काल पाहिले मी स्वप्नकडे नयनी मोहरली ग आशा बाळ चिमुकले खुदकन हसले मीही हसले हसली आशा काल पाहिले मी स्वप्नकडे. ती लाजत लाजतच आपल्या पतिराजांना ही गोड बातमी ऐकवते. पत्र लिहून आपल्या आईलाही ही गोड बातमी सांगते. आईला इतका आनंद होतो. आता तिचे सगळे लाड पुरवणं ह्याच्यातच आईला इतका आनंद होतो. कधी 7वा महिना येतो कळतच नाही हो. डोहाळे जेवण. तिचे डोहाळे पुरवताना आई म्हणते, उमलून ये भावना आज तव सुफलित मन कामना आज तव सुफलित मन कामना. उमलून ये भावना आज तव सुफलित मन कामना आज तव सुफलित मन कामना. मन मंदिरी नित पूजुनी पतीला तू सकलांचा मान राखिला. आज तयाचे यशही तुझी या शोभविते तनु मना आज तव सुफलित मन कामना आज तव सुफलित मन कामना.
मुख कमलावर तव तेजाचा साज दिसे हा सौभाग्याचा. आजवरी जे हृदयी लपले तेच देई दर्शना. आज तव सुफलित मन कामना. आज तव सुफलित मन कामना. मरवा हिरवा शालुही हिरवा हिरवे कंकण भूषविकरहा. हिरवी वसुधा निज सौंदर्ये आकर्षून घे मना. आज तव सुफलित मन कामना. आज तव सुफलित मन कामना. प्रभुदयेचे कृपाछत्र वडील जनांचे आशीर्वचधन. प्रभुदयेचे कृपाछत्र वडील जनांचे आशीर्वचधन. संगमातया प्रसवून बालक. संगमातया प्रसवून बालक करी धन्य जीवना. आज तव सुफलित मन कामना. आज तव सुफलित मन कामना. बाळणपणाला माहेरी आली आता. आई तिच्या सगळ्या आवडीनिवडी जपतीये. तिची अवस्था कशी असते? एकीकडे बाळाच्या प्रतीक्षेचा काळ तिला असह्य होत असतो आणि दुसरीकडे त्याच्या विरहाचा काळ असह्य होत असतो. तिच्या मनात सारखं येत असतं, त्याला आपली आठवण येत असेल का? तो आपल्याला विसरला तर नसेल ना? असं मनात येऊन ती म्हणते, विसरशील घास घाला दृष्टियाळ होता. विसरशील घास मला दृष्टियाळ होता. बचली गोड गोड देशी जरी नाता. विसरशील घास मला दृष्टियाळ झाल्यावर सृष्टी निराळी. व्यवसाय ही विविध विविध विषय भोवताली. गुंततात यात कुठे वचन आठविता. विसरशील खास मला स्वैर तू विहंग अंबरात विहरणारा. स्वैर तू विहंग अंबरात विहरणारा. वशी वशी करण तुला सहज जादूगारा. लाभशील माझ हंस हिरी जसा होता. वचनेही गोड गोड देशी जरी आता. विसरशील खास मला दृष्टियाळ होता. वचनेही गोड गोड देशी जरी आता. विसरशील खास मला. तिचे भाव, तिच्या मनातले भाव, तिचे विचार हे त्याला कळतं. तो तिला भेटायला येतो. तिला इतका आनंद होतो. तिला खात्री पटते की खरंच आपल्यावर प्रेम आहे त्याचं आणि आपल्याला तो कधीही अंतर देणार नाही, विसरणार नाही आपल्याला.
इकडे ही तर खात्री पटलेली असते. आता ती वाट बघत असते आपल्या बाळाची. किती काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. बाळा, तू लवकर ये आणि आम्हाला आनंद दे, असा मनात ती त्या बाळाला हाका मारत असते, बोलावत असते. आणि आता हळूहळू तिला असह्य होणारा प्रतीक्षेचा काळ संपतो. त्यांच्या संसार वेलीवर एक सुंदर फूल येतं आणि ती आपला आनंद व्यक्त करताना म्हणते, सुख आले माझ्या दारी, सुख आले माझ्या दारी. मज कायक मी या संसारी, मज कायक मी या संसारी. सुख आले माझ्या दारी. तो स्वर्ग नको, तो स्वर्ग नको मज, नकोच ती पुण्याई. हे भाग्य पुरे की मी बाळांची आई. माझ्या पुरती ही इंद्रपुरी, माझ्या पुरती ही इंद्रपुरी. मज कायक मी या संसारी, मज कायक मी या संसारी. सुख आले माझ्या दारी. नयनात तुझ्या, नयनात तुझ्या मी बघते स्वप्न उद्याचे. या इवल्या हाती लपले दिन भाग्याचे. बाळगली ही आस उरी, मी बाळगली ही आस उरी. मज कायक मी या संसारी, मज कायक मी या संसारी. सुख आले माझ्या दारी, सुख आले माझ्या दारी. आनंदून जाते. तो आणि ती दोघांनाही खूप आनंद होतो. दिवसामागून दिवस जात असतात. आपल्या मुलाचं कोड कौतुक करणं, त्याच्या सगळ्या प्रगतीचा काळ बघणं संसारात पूर्णपणे गुरफटून जाते. मुलं बाळं, त्यांचे आजारपणं, त्यांचे अभ्यास, हे सगळं सगळं सांभाळत असताना ती दोघं इतकी दमून जातात ना, की आता दोघांनाही असं वाटायला लागतं की शांतपणे देवाचं नाव घेत बसावं. आणि त्यांच्या पुढे येतो तो वेदा नाही, वेदा नाही, नाही कळला, वेदा नाही, नाही कळला. अंतपारणाचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर. उतळा चैतन्याचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तासाठी मुके ठाकले भीमे काठी, मुके ठाकले भीमे काठी. उभा राहिला भाव सावयव, उभा राहिला भाव सावयव. जणू की पुंडलिकाचा
कधी पंढरीचा विठोबा, कधी अयोध्येचा राम, कधी गोकुळचा चोर कृष्ण, अशी देवाची अनेक रूपं त्यांना दिसत असतात. ही सगळी रूपं एकाचीच आहेत. कोणतंही रूप जरी दिसलं ना तरी मन अगदी प्रसन्न होतं. एक वेगळाच आनंद, वेगळंच सुख लागतं. मिळे आवडीचे सुख, मिळे आवडीचे सुख, तुझे पाहता श्रीमुख, तुझे पाहता श्रीमुख, मिळे आवडीचे सुख, मिळे आवडीचे सुख, मिळे आवडीचे सुख. अवघेची पुरती काम, अवघेची पुरती काम, मुखी गाता तुझे नाम, मुखी गाता तुझे नाम, मुखी गाता तुझे नाम, मुखी गाता तुझे नाम, मिळे आवडीचे सुख, मिळे आवडीचे सुख, मिळे आवडीचे सुख. आखले जन्म मरण, आखले जन्म मरण, तुझे वंदिता चरण, तुझे वंदिता चरण, तुझे वंदिता चरण, तुझे वंदिता चरण, मिळे आवडीचे सुख, मिळे आवडीचे सुख, मिळे आवडीचे सुख. सखा आळंदी वल्लभा, सखा आळंदी वल्लभा, सखा आळंदी वल्लभा, तुझी मूर्ती हृदय शोभा, तुझी मूर्ती हृदय शोभा, तुझी मूर्ती हृदय शोभा, तुझी मूर्ती हृदय शोभा, मिळे आवडीचे सुख, तुझे पाहता श्रीमुख, तुझे पाहता श्रीमुख, मिळे आवडीचे सुख, मिळे आवडीचे सुख, मिळे आवडीचे सुख. दोघांनाही आता संसाराचा विसर पडत चाललेला आहे. कसा हा जीवन प्रवाह आहे बघा. सगळं तृप्त मनाने आता आपल्या भावना व्यक्त करताना तो म्हणतो, नाचत नाचत गावे, नाचत नाचत गावे, ब्रह्मानंदी तल्लीन व्हावे, ब्रह्मानंदी तल्लीन व्हावे, नाचत नाचत गावे, नाचत नाचत गावे. आज
कशाची किमया घडली, कणकण गंधित झाला. एक अनामिक आनंदाने जीवच मोहून गेला. या वेडाच्या लहरी संगे, या वेडाच्या लहरी संगे तन्मय होऊन जावे. ब्रह्मानंदी तल्लीन भावे, नाचत नाचत गावे. माझी मजला जाण नसावी, अंतर माझे भोळे. अवघी काया वाऱ्यावरती सूरच होऊनी डोले. अनुरूपाने परमात्म्याला, अनुरूपाने परमात्म्याला भेटून मागे यावे. ब्रह्मानंदी तल्लीन भावे, नाचत नाचत गावे. नाचत नाचत गावे. आयुष्याला उधळीत जावे, केवळ दुसऱ्या पायी. आयुष्याला उधळीत जावे, केवळ दुसऱ्या पायी. या त्यागाच्या संतोषाला जगिया उपमा नाही. जन्म असावा देण्यासाठी, जन्म असावा देण्यासाठी, हेच मनाला ठावे. ब्रह्मानंदी तल्लीन भावे, नाचत नाचत गावे. नाचत नाचत गावे. नाचत नाचत गावे. आता मात्र ते या कोणत्याही अवस्थेबाहेर गेलेले आहेत आणि ह्याची त्यांना पूर्ण जाणीव होते. ते सुखावून जातात. सगळं आयुष्य अत्यंत समाधानात गेलं. आता काय हवं आपल्याला? तृप्त होतात. भगवंतांनी जेवढं दिलेलं आहे ते सगळं आपण अत्यंत आनंदाने उपभोगून झालेलं आहे. आणि आता तृप्त मनाने ते म्हणतात, देगा देवा तुझा विसरन व्हावा, विसरन व्हावा तुझा विसरन व्हावा. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि संपदा, न लगे मुक्ती आणि संपदा. संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. हे दान देगा देवा तुझा विसरन व्हावा, विसरन व्हावा तुझा विसरन व्हावा. हे दान देगा देवा तुझा विसरन व्हावा, विसरन व्हावा तुझा विसरन व्हावा. धन्यवाद. आपण हा सगळा कार्यक्रम अत्यंत मनापासून या सगळ्यांना प्रोत्साहन देत, त्यांचं कौतुक करत, टाळ्या वाजवत अगदी आनंदाने ऐकलात. याबद्दल मी आपले आभार मानते. पण
जी सुरुवातीला ओळख करून द्यायची ती आता, कारण प्रत्येकाचं गाणं ऐकल्यावर आपल्याला समजेल की हे गाणं म्हणणारी ही कोण आहे हे सांगण्यासाठी मी आता शेवटीच सगळ्यांचा परिचय करून देते. माझ्या शेजारी बसलेली ही विद्या केतकर, ह्या सगळ्या शाळेतल्या मैत्रिणी आहेत. आता त्यांच्या गाण्यावरून आपल्याला कळलंही नसेल ह्यांचं वय काय आहे ते, पण आणि बघून तर मुळीच नाही कळत आहे. त्यामुळे आता ह्या सगळ्या मैत्रिणींचं मी माहेरच्या नावाने परिचय करून देते. या आहेत विद्या केतकर, त्यांच्या शेजारी आहे माया मुळे, कल्याणी पाध्ये, साधना पाटील, रेखा देशमुख, नमस्कार. ज्योत्स्ना करंबेळकर नमस्कार. आणि विजया मोरे. आणि ही आमची मैत्री गीतांजली जोशी. धन्यवाद. धन्यवाद.